नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कांद्या खोबऱ्याचं वाटण कसं बनवायचं ते। त्याकरता इथे मी घेतलेला आहे 1 वाटी भाजलेला कांदा, 1 वाटी भाजलेलं खोबरं, अर्धी छोटी वाटी आल्याचे तुकडे, अर्धी छोटी वाटी लसूण पाकळ्या, अर्धी वाटी कोथिंबीर व अर्धा ग्लास पाणी। हे वाटण आता आपण एकदम बारीक वाटून घेऊयात। आता इथे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता किती बारीक असं वाटण आपण एकदम वाटून घेतलेलं आहे। हे वाटण तुम्ही कुठल्याही मांसाहारी पदार्थांकरता वापरू शकता।